नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासातील प्रकरण क्रमांक 3 ज्या प्रकरणाचं नाव आहे उपयोजित इतिहास याविषयी माहिती पाहणार आहोत. एक उपयोजित इतिहास म्हणजे काय, तर उपयोजित इतिहास ही जी काही संज्ञा आहे यासाठी एक वेगळा शब्द आहे की ज्याला आपण पब्लिक हिस्ट्री असं म्हणतो. याचा अर्थ असा होतो की जनासाठी इतिहास. आणि म्हणून इतिहास ही जनासाठी इतिहास ही जी काही संकल्पना आहे, मुळातच इतिहास जो असतो हा भूतकाळात घडून गेलेल्या घटनांच्या संदर्भात असतो. पण भूतकाळात घडून गेलेल्या ज्या काही घटना आहेत ना, या घटनांचा वर्तमान काळामध्ये आपल्याला काय उपयोग आहे आणि त्याचबरोबर भविष्यकाळासाठी देखील त्याचा आपल्याला काय उपयोग आहे, या सर्वांचा जो काही अभ्यास आहे हा अभ्यास इतिहास यामध्ये केला जातो. आणि म्हणून इतिहास या विषयाद्वारे या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आपल्याला मिळत असतं. उपयोजित इतिहास या संकल्पनेचा जर आपण विचार केला ना, तर उपयोजित इतिहासाच्या क्षेत्रामध्ये केवळ तज्ज्ञ लोकांचा समावेश होतो असं नाही आहे, सर्वसामान्य नागरिकांचा समावेश देखील त्याच्यामध्ये आहे. की एक उदाहरणार्थ जर आपल्याला पाहायचं म्हटलं ना, तर एक सर्वसामान्य नागरिक हे पर्यटनासाठी अनेक स्थळांना भेटी देत असतात. अर्थात या स्थळांना भेटी देत असताना तिथलं ज्ञान हे त्यांना अवगत होत असतं. कधी कधी असंही होतं की आपल्या गावामध्ये देखील काही तीर्थक्षेत्र असू शकतात, काही ऐतिहासिक वास्तू असू शकतात, या संदर्भाचं देखील ज्ञान याद्वारे हे आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणून काय, तर भूतकाळामध्ये घडून गेलेल्या ज्या काही घटना आहेत या घटनांचा वर्तमान काळामध्ये आपल्याला काय उपयोग आहे आणि त्याचबरोबर भविष्यकाळासाठी त्या ज्ञानाचा उपयोग आपल्याला कसा होईल, या सर्व घटकांचा अभ्यास उपयोजित इतिहास यामध्ये करण्यात येतो किंवा या प्रकरणामध्ये आपण करणार आहोत. यामध्ये जो पहिला मुद्दा आहे तो आहे की उपयोजित इतिहास आणि विविध विषयांमधील संशोधन. आता यामध्ये आपण काय पाहणार आहोत की जो इतिहास आहे ना, या इतिहास भूतकाळात घडून गेलेल्या घटनांशी संबंधित जे काही वर्तमान काळ दिसणाऱ्या मानवी जीवनांची जडणघडण या घटनांवरच आधारित असते. आणि म्हणून या घटनांचा जर विचार केला ना, तर या घटनांमध्ये काही राजकारण, सामाजिक, धार्मिक, संघटन आणि तत्वज्ञान, तंत्रज्ञान, विज्ञान अशा अनेक की जे पैलू मानवी जीवनाला स्पर्श करत असतात, या सगळ्यांविषयीचं ज्ञान यामध्ये असलेलं आपल्याला बघता येतं. आता याचा एक आपण थोडासा तपशीलवार विचार करू. आता यामध्ये जर आपण पाहिलं ना, तर आपला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे तत्वज्ञान. आता हे जे काही तत्वज्ञान आहे की आपल्या सर्वांना माहीत आहे की हेरोडोटस हा जो काही ग्रीक विचारवंत होऊन गेला किंवा तत्ववेत्ता होऊन गेला, त्याचबरोबर ॲरिस्टॉटल असेल, हेरोडोटस असेल, असे अनेक तत्ववेत्ते यामध्ये होऊन गेलेले आपल्याला बघायला मिळतात. आता या तत्वज्ञानाचं जर आपण पाहिलं ना, तर ही जी काही तत्वज्ञानाची विचारसरणी आहे, या विचारसरणीचा उगम हा नेमका कुठे झाला, तो कशा पद्धतीने झाला, त्या तत्वज्ञानामध्ये त्यांनी मांडलेले जे काही विचार आहेत हे विचार कोणत्या पद्धतीचे होते, त्याचबरोबर या तत्वज्ञानाची वाटचाल आहे ही कशा पद्धतीने झाली, तत्कालीन असणारी जी काही भाषा आहे ही भाषा कोणत्या पद्धतीची होती, या सगळ्या घटकांचा विचार आपल्याला या माध्यमातून करता येतो. आणि म्हणूनच हे सगळी जी काही माहिती आहे ही सगळी माहिती आपल्याला या इतिहासाच्या माध्यमातूनच समजत असते. आता दुसऱ्या घटकाचा जर आपण विचार केला ना, तर दुसरा घटक जो आहे तो म्हणजे विज्ञान. जसं आपण म्हणतो की गरज ही शोधाची जननी असते, की माणसांना ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टीची गरज भासले त्या संदर्भात माणूस त्या घटनांचा शोध करत गेला. आणि जे काही आविष्कार असतील, जे काही संशोधन असेल, हे एकतर मानवाला असणारी गरज आणि मानवाच्या मनामध्ये असणारी जिज्ञासा, त्याचबरोबर त्याच्या मनामध्ये असणारं कुतूहल, यामधून या सगळ्या गोष्टी निर्माण झालेल्या आपल्याला बघायला मिळतात. इतिहास आपल्याला आता विज्ञान आणि इतिहास याचा काही संबंध आहे, तर जे काही शोध लागत गेले, जे काही संशोधन झालं, हे त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये कशा पद्धतीचं झालं, कशा पद्धतीने केलं गेलं, या सगळ्या घटनांचा जो काही विचार आहे हा विचार इतिहासाच्या माध्यमातून आपल्याला कळत असतो. आणि म्हणूनच इतिहास आणि विज्ञान यांचा देखील एक जवळचा संबंध असलेला आपल्याला बघायला मिळतो. आता जसं आपण बघितलं की तत्वज्ञान असेल किंवा विज्ञान असेल, या माध्यमातून इतिहास आणि तत्वज्ञान, इतिहास आणि विज्ञान यांचा काही संबंध आहे, त्याचबरोबर इतिहास आणि तंत्रज्ञान यांचा काही संबंध आहे, याविषयी जर आपल्याला पाहायचं म्हटलं तर आज आपण बघतोय की जवळजवळ प्रत्येक क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान हे जाऊन पोचलेलं आहे. मग औद्योगिक क्षेत्र असू द्या, शिक्षण क्षेत्र असू द्या, कृषी क्षेत्र असू द्या, कोणतेही क्षेत्र असू द्या. आणि म्हणून कृषी उत्पादन, वस्तूचं उत्पादन असेल, स्थापत्य असेल, अभियांत्रिकी असेल, अशा प्रत्येक टप्प्यामध्ये
हे तंत्रज्ञान जाऊन पोचलेलं आहे. एक उदाहरणार्थ जर आपल्याला पाहायचं म्हटलं ना, तर आज आपण बघतो की अनेक ऐतिहासिक वास्तू आपल्याला बघायला मिळतात. आता ह्या ज्या काही ऐतिहासिक वास्तू आहेत याचा आज आपल्या मनामध्ये कितीतरी मोठ्या प्रमाणात कुतूहल आहे, एक औत्सुक्य आपल्याला आहे की कसं काही निर्माण झालं असेल. म्हणजे तत्कालीन तंत्रज्ञान हे कोणत्या पद्धतीचं होतं, कोणत्या पद्धतीने ते उभारले गेलं, कोणत्या पद्धतीने या वस्तू उभारल्या गेल्या, ह्या पाठीमागं असणारं जे काही एक तंत्रज्ञान आहे हे कशा रीतीने तत्कालीन काळामध्ये विकसित झालेलं होतं, या सगळ्या घटकांची माहिती या इतिहासाच्या माध्यमातून आपल्याला मिळते. आणि म्हणून तंत्रज्ञानाच्या संदर्भात म्हणजे तत्कालीन तंत्रज्ञान कशा पद्धतीचं होतं, आज ते कशा टप्प्याटप्प्याने विकसित झालेलं आपल्याला बघायला मिळतं. या सगळ्या घटकांची जी काही माहिती आहे ही माहिती देखील आपल्याला या इतिहासाच्या माध्यमातून मिळते. आणि म्हणून तंत्रज्ञानाच्या संदर्भात देखील एक तंत्रज्ञानाला देखील इतिहास आहे. थोडक्यात काय तर ज्या पद्धतीनं तत्त्वज्ञानाला एक इतिहास आहे, विज्ञानाला एक इतिहास आहे, त्या पद्धतीनं तंत्रज्ञानाला देखील एक इतिहास आहे, तंत्रज्ञानाचा देखील एक इतिहास असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर जर आपण पाहिलं चौथा जर टप्पा आपण पाहिला ना तर उद्योगधंदे आणि व्यापार. आज आपण पाहतोय की उद्योगधंद्याची क्षेत्र असतील मोठ्या प्रमाणात विस्तारित झालेली आपल्याला बघायला मिळतात. जागतिकीकरण आलं, या जागतिकीकरणाच्या माध्यमातून आपण पाहतो की संपूर्ण जग हे एक बाजारपेठ लोकांसाठी उपलब्ध झालेली आपल्याला बघायला मिळते. आजची ही परिस्थिती आहे. पण अगदी आपण प्राचीन काळाचा जर विचार केला ना तर प्राचीन काळामध्ये उद्योगधंदे हे कशा पद्धतीनं चालत होते, तत्कालीन जर आपण पाहिलं तर तत्कालीन व्यापार हा कशा पद्धतीनं चालत होता याची माहिती आज आपल्याकडे जी काही उपलब्ध होते ही कशाच्या माध्यमातून उपलब्ध होते. तर ही सगळी जी माहिती आहे ही माहिती आपल्याला या इतिहासाच्या माध्यमातून उपलब्ध होत असते. आणि म्हणून उद्योग असेल किंवा व्यापार असेल या क्षेत्रामध्ये टप्प्याटप्प्याने कशी प्रगती होत गेली ही जी काही माहिती आहे ही माहिती देखील आपल्याला या इतिहासाच्याच माध्यमातून माहिती होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर त्याच्या पुढचा जर आपण टप्पा बघितला ना पाचवा तर तो आहे व्यवस्थापन. आज आपण बघतो वस्तूचं उत्पादन असेल, वस्तूची विक्री असेल, त्या पाठीमागचं असणारं जे व्यवस्थापन असेल, हे जे काही गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आज उत्तमरित्या व्यवस्थापन चालते. आज आपण पाहतोय की MBA सारखे क्लास आले, च्या माध्यमातून ते ज्ञान मुलांनी अवगत करून घेतलं आणि मोठ्या पद्धतीनं आज व्यवस्थापन व्यवस्थितरित्या होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ही आजची परिस्थिती झाली. पण त्यावेळेचं जर आपण व्यवस्थापन पाहिलं तर त्यावेळेचं व्यवस्थापन कसं होतं हेही माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. उदाहरणार्थ जर आपल्याला पाहायचं म्हटलं तर एक आपण हिंदवी स्वराज्याचं उदाहरण घेऊया की छत्रपती शिवाजी महाराजांनी तत्कालीन व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं होतं हे आज आपल्याला कोणत्या गोष्टीतून माहिती होतं. तर ज्या वेळेला आपण हिंदवी स्वराज्याचा इतिहास बघतो त्यावेळेला या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की तत्कालीन परिस्थितीमध्ये देखील असणारं व्यवस्थापन हे किती योग्यरित्या होतं ही माहिती आपल्याला कशाच्या माध्यमातून मिळते, ही माहिती आपल्याला इतिहासाच्या माध्यमातून मिळते. आणि म्हणून इतिहास जो विषय आहे ह्या इतिहास या माध्यमातून आपल्याला या सगळ्या गोष्टींची माहिती मिळत असते. तसंच जर आपण पाहिलं ना तर आपण कला, जसं आपण म्हणतो की आर्ट इज लाईफ, कला ही मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. आज आपण पाहतो की प्रत्येक क्षेत्र असेल, कोणतेही क्षेत्र असेल, यामध्ये तंत्रज्ञानाने प्रवेश केला आणि त्यामुळे जे काही कला आहेत ह्या कला आज उच्च पातळीवर जाऊन पोचलेल्या आपल्याला बघायला मिळतात. आजची परिस्थिती ठीक आहे, पण त्या काळचा जर आपण विचार केला म्हणजे जुन्या काळचा जर आपण विचार केला, प्राचीन काळचा आपण विचार करू द्या, मध्ययुगीन काळातला आपण विचार करू द्या की या काळामध्ये ज्या काही कला होत्या या कला कशा पद्धतीने ज्या मग त्यामध्ये चित्रकला असेल, शिल्पकला असेल, स्थापत्यकला असेल, या कलांचा जो काही विकास आहे हा विकास कसा होत गेला आजही आपल्याला मिळते. अनेक वेळा आपण पाहतो की लिओनार्डो दा व्हिन्सी या चित्रकारानं काढलेलं जे काही मोनालिसाचं चित्र आहे हे जगातला आजही पडलेले एक कोड आहे की कशा पद्धतीने त्यांनी ते काढलं असेल. आणि म्हणून हे जर सगळं समजून घ्यायचं असेल तर इतिहास या विषयीची आपल्याला गरज नक्कीच भासते. आणि म्हणून या कला क्षेत्राला देखील एक वेगळा इतिहास असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता शेवटचा जर त्यातला घटक जर आपण बघितला ना की जो आहे 7व्या क्रमांकाचा, जो म्हणजे मानव आणि ज्ञानशाखा. आता मानव आणि ज्ञानशाखा, मानवाच्या जीवनाशी संबंधित कितीतरी शाखा असलेल्या आपल्याला बघायला मिळतात की ज्यामध्ये आपण पाहतो की इतिहास असेल, पुरातत्व असेल, समाजशास्त्र असेल, त्याचबरोबर मानवशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, यासारख्या ज्या काही ज्ञानशाखा आहेत या ज्ञानशाखांचा झालेला उगम असेल, त्यांचा झालेला विकास असेल, त्या विकासाचे असणारे टप्पे असतील, या सगळ्यांच्या विषयीची आपल्याला आज माहिती उपलब्ध होते. ही निव्वळ माहिती या इतिहासामुळे आपल्याला उपलब्ध होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून
जे जे काही क्षेत्र आहेत या क्षेत्रांमध्ये की जसं आपण सुरुवातीला बघितलं की ज्यामध्ये तत्त्वज्ञान असेल, हे तत्त्वज्ञानाचा उगम असेल, विज्ञान असेल, या विज्ञानाच्या झालेला टप्प्याटप्प्याने विकास असेल, तंत्रज्ञान असेल, व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर उद्योगधंदे असतील, व्यापार असेल, कला असतील, मानवाच्या इतर ज्ञानशाखा असतील, ह्या कशा पद्धतीने विकसित होत गेल्या आणि ह्या विकसित होत असताना त्यांचे कसे कसे टप्पे पडत गेले आणि त्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती कशी होत गेली, या सगळ्या गोष्टींची जी काही माहिती आहे हे निव्वळ आणि निव्वळ आपल्याला इतिहासामुळे मिळते. आणि म्हणून उपयोजित इतिहास की इतिहासाचा उपयोग किंवा ज्याला आपण सुरुवातीलाच पब्लिक हिस्ट्री ज्यासाठी इतिहास हा शब्द प्रयोग केला, हा किती सार्थ आहे हे यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. आता इथं या प्रकरणातला दुसरा जो टप्पा बदलतो हा टप्पा आहे किंवा जो पॉईंट आहे, मुद्दा आहे, तो आहे की उपयोजित इतिहास आणि वर्तमान काळ. सुरुवातीलाच आपण बघितले भूतकाळामध्ये ज्या घडून गेलेल्या घटना आहेत या घटनांचा वर्तमान काळामध्ये आपल्याला काय उपयोग आहे आणि भविष्य काळासाठी ते किती उपयोगी आहेत, या सगळ्या गोष्टींचा जो काय अभ्यास आहे यालाच आपण इतिहास असं म्हणतोय. आणि म्हणून यामध्ये जर आपण पाहिलं ना तर इतिहास दैनंदिन व्यवहारामध्ये याचा उपयोग काय, असा अनेक वेळा प्रश्न आपल्याला पडतो की काय उपयोग आहे आम्हाला जीवनामध्ये इतिहासाचा. की असेल फ्रेंच राज्यक्रांती झाली असेल, रशियन राज्यक्रांती झाली असेल, अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध झाले असेल, भारतीय स्वातंत्र्याचा लढा असेल, आणखीन काही काही असेल, पण मग याचा उपयोग आम्हाला आमच्या जीवनामध्ये काय आहे हा प्रश्न अनेक वेळा आपल्याला पडतो. अनेक वेळा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देखील हा प्रश्न निर्माण होतो. परंतु एक मात्र नक्की आहे की भूतकाळाचे मूर्त आणि अमूर्त स्वरूपातील अनेक अवशेष आज आपल्याला वर्तमान काळामध्ये देखील पाहायला मिळतात. आजही आपण बघतो की डायनासॉरचे अनेक ठिकाणी आपल्याला अवशेष बघायला मिळतात. आता परवाच तुम्ही पाहिलं असेल की अयोध्येला जे काही राम मंदिरासाठी जे काही उत्खननाचं काम सुरू आहे यामध्ये अनेक मूर्ती सापडल्या, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे खांब तिथे सापडले आणि याच्यामुळे एक औत्सुक्य आपल्या मनामध्ये निर्माण होते, एक कुतूहल निर्माण होतं. कसं काही निर्माण झालं असेल, केव्हा निर्माण झालं असेल. अर्थात काय माहिती आहे का, जे काही इतिहास संशोधक आहेत ना यांच्यापुढे हे अनेक प्रश्न निर्माण होत असतात. आपण आता त्याच्याकडे एवढ्या बारकाईने बघतो अशातला भाग नाही आहे. परंतु जे काही इतिहास संशोधक आहेत, पुरातत्व विभागाचे जे काही लोक आहेत किंवा पुरातत्वावर जी काय अभ्यास करणारी मंडळी आहेत यांच्यासाठी हा फार मोठा कुतूहलाचा विषय असतो. आणि म्हणून काय तर एक उपयोजित इतिहास आणि वर्तमान काळ याचा जो काही संबंध आहे की मग जे काही सापडलेले अवशेष असतात, मग हे अवशेष कसे निर्माण झाले, त्याचबरोबर अनेक वारसा स्थळं असतात आणि अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या माध्यमातून या सगळ्यांविषयी एक पूर्वजांनी निर्माण केलेल्या कलाकृतीचे, परंपराचे अवशेष, त्याचबरोबर तो आपला एक सांस्कृतिक वारसा असतो, ती आपली एक ओळख असते, ते आपले एक वैभव असतं, ती एक आपली संस्कृती असते. आणि म्हणून या सगळ्या घटकांचं जे काही जतन आणि संवर्धन करणं हे वर्तमान काळामध्ये काळाची गरज असलेली आपल्याला बघायला मिळते. त्यातला जो पुढचा मुद्दा आहे तो आपण पाहणार आहोत सांस्कृतिक आणि नैसर्गिक. जे काही आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की आपलं वैभव आहे, ते आपली संस्कृती आहे आणि म्हणून सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसांचं जे काही व्यवस्थापन आहे हे कशा पद्धतीने आपल्याला करणं गरजेचं आहे. आता यामधला पहिला मुद्दा जो आहे तो हा आहे की सांस्कृतिक वारसा. हा जो काही सांस्कृतिक वारसा आहे हा मानव निर्मित असतो. त्याचे आपल्याला दोन प्रकार पडलेले बघायला मिळतात. त्यामधला एक प्रकार आहे तो म्हणजे मूर्त आणि दुसरा जो आहे तो म्हणजे अमूर्त. असे त्याचे दोन प्रकार असतात. आता यामध्ये मूर्त सांस्कृतिक वारसा या प्रकारामध्ये काय काय येतं तर जे काय प्राचीन स्थळं आहेत, ज्या काय वास्तू आहेत, ज्या काय वस्तू आहेत, जे काय हस्तलिखिते आहेत, जे काही शिल्प आहेत, जे काही चित्र आहेत, याला सगळ्याला एक मूर्त स्वरूप आहे. ते डोळ्याने दिसणारे आपल्याला आहेत आणि म्हणून त्याला आपण मूर्त असं म्हणतो की जे आपल्याला डोळ्याने दिसतं ते मूर्त, जे डोळ्याने आपल्याला दिसत नाही ते अमूर्त. यातला जो दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अमूर्त. आता या अमूर्तामध्ये काय येतं तर या अमूर्तामध्ये काही मौखिक परंपरा असतात, ज्याला आपण दंतकथा वगैरे असं म्हणतो. मौखिक परंपरा की एकाने दुसऱ्याला सांगायचं, दुसऱ्याने तिसऱ्याला सांगायचं आणि त्यासाठी उपयोगात आणली जाणारी काही भाषा असते. आता ही त्याच्यामध्ये उपयोगाला येत असते. त्याचबरोबर काही पारंपरिक ज्ञान असतं. एक पिढी आपलं ज्ञान दुसऱ्या पिढीला देत असते, ती पिढी आपलं ज्ञान पुढच्या पिढीला देत असते. हे पारंपरिक चालत आलेलं जे काही ज्ञान असतं हे अमूर्त स्वरूपामध्ये त्याचा समावेश होतो. त्याचबरोबर जे काही सण समारंभ साजरे करण्याची, त्याचबरोबर सामाजिक पद्धती, त्याची धार्मिक विधी याचाही समावेश या अमूर्तामध्ये येत असतो. त्याचबरोबर जर आपण पाहिलं की कला सादरीकरणाच्या ज्या काही पद्धती असतात अनेक भागामध्ये, जसं आपण पाहतो की नृत्याचा जर आपण विचार केला ना
तर आज आपल्याला माहिती आहे की प्रत्येक राज्यानुसार प्रत्येक राज्याची असणारी वेगवेगळी नृत्य आहेत, की जसं आपण महाराष्ट्र म्हटलं की आपल्याला लावणी आठवते. म्हणजे अशा अनेक प्रकारचे आहेत. आणि म्हणून हे जे काही आहे हे सगळं अमूर्तमध्ये येत असतं. त्याचबरोबर वैशिष्ट्यपूर्ण पारंपरिक कौशल्य असतात की जे आपण जतन करून ठेवलेले असतात, याचाही अमूर्तमध्ये समावेश होतो. अशा ज्या काही परंपरा, पद्धती, कौशल्य आणि इत्यादीचे जे काही प्रतिनिधित्व करणारे समूह किंवा त्यांचे गट, या सगळ्यांचा जो काही समावेश आहे हा अमूर्तमध्ये येत असलेला आपल्याला बघायला मिळतो. यातला जो जे काही ह्याचे दोन प्रकार आपण पाहतोय की एक सांस्कृतिक वारसा, त्यातला दुसरा जो प्रकार आहे हा दुसरा प्रकार आहे नैसर्गिक वारसा. आता हा नैसर्गिक वारसा काय आहे, तर निसर्गातील जैववैविध्याचा विचार हा नैसर्गिक वारशांच्या संकल्पनेमध्ये केलेला असतो, त्याला आपण नैसर्गिक वारसा असं म्हणतो. तर यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो बघा, तर यामध्ये प्राणी असतील, वनस्पती सृष्टी असेल, त्यांच्या अस्तित्वासाठी आवश्यक असणाऱ्या परिसंस्था असतील, या सगळ्यांचा समावेश या घटकामध्ये झालेला आपल्याला बघायला मिळतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं एक पुढील मानवी पिढ्यांच्या हितासाठी आपल्या वारसांचं जतन होणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून हे जतन करणं ही आपली जबाबदारी आहे. आता ज्या वेळेला तुम्ही पुस्तक ओढून बघाल त्यावेळेला तुम्हाला पाहायला मिळेल की एक भारतातील जागतिक आणि मौखिक अमूर्त वारसा, यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश करण्यात आलेला आहे याची एक यादी तुम्हाला देण्यात आलेली आहे, हे तुम्ही बघा. त्याचबरोबर भारतातील जागतिक वारसा स्थळे आणि सांस्कृतिक स्थळे याची तुम्हाला एक यादी दिलेली आहे, हे तुम्ही बघत चला. भारतातील जागतिक वारसा स्थळे नैसर्गिक यामध्ये कोणकोणत्या घटकाचा समावेश करण्यात आलेला आहे याची माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे, हे तुम्ही बघा. आणि अशा पद्धतीनं हे जे काही उपयोजित इतिहास आहे, आता याबरोबरच मी तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ सेंड करतोय, तोही तुम्ही बघा की ज्यामध्ये हे सगळ्या गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे. अर्थात काय आहे की एवढ्या अल्पावधीमध्ये उपयोजित इतिहास जे काय आपण पाहतोय हे एक ओझरता आपण त्याला पाहण्याचा प्रयत्न करतोय. आता ज्या वेळेला आपण अगदीच सखोल बघण्याचा प्रयत्न करू त्यावेळेला आणखीन तुम्हाला याच्या माध्यमातून माहिती सांगितली जाईल. तत्पूर्वी आपण सर्व विद्यार्थ्यांनी थोडंसं पुस्तक उघडा. या पुस्तकामध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत सविस्तर, याही तुम्ही अभ्यासा, म्हणजे त्या माध्यमातून तुम्हाला आणखीन गोष्टी लक्षात येतील. धन्यवाद.